गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, असा आवाज 19 सप्टेंबर पासून प्रत्येक गावागावात, शहरा शहरात, गल्ली गल्लीत, घरा घरात ऐकायला मिळेल. यावर्षी 19 सप्टेंबर 2023 रोजी मंगळवारी श्री गणेशा विराजित होतील. आपल्या लाडक्या बाप्पाचे स्वागत करण्यासाठी सर्वजणच अतिशय उत्सुक आहेत. सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ता बाप्पाच्या स्वागतासाठी सर्वत्रच लगबग सुरू झाली आहे. मित्रांनो, श्री गणेश आगमन, स्थापना व पूजन करताना काही गोष्टींकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्यापैकीच गणेशाची मूर्ती कशी असावी, गणेशाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, गणपतीला घरी आणताना कोणते नियम पाळले पाहिजेत, गणपती घरी आणल्यावर सर्वप्रथम काय करावे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री गणेशाची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. हा आपल्या हिंदू संस्कृतीचाच एक भाग आहे. कोणत्याही पाहुण्यांचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. आणि बाप्पासारखा जर पाहुणा घरी येत असेल तर या नियमाचे पालन करणे अतिशय आवश्यकच आहे. गणपती आणायला जाताना सोबत ताम्हण, अक्षता, गुलाल, पांढरा मोठा रुमाल, जानवे, घंटी जरूर घेऊन जावे. जाताना गणपतीचे आसन सुद्धा तयार करून जावे, म्हणजे आल्यावर धावपळ होणार नाही. दुकानातून गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षता, हळद, कुंकू वाहून गणपती घरी आणावा. कारण अक्षता या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. यानंतर गणपतींना जानवे घालावे, रुमालाने तोंड झाकावे. गणेशाची मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. मनुष्य भावनांचा प्रभाव जड वस्तूंवरही पडतोच, बरोबर ना? तर आपल्या मूर्तीवर असा कोणताही नकारात्मक प्रभाव पडू नये हा त्या मागचा उद्देश असतो. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे, म्हणजेच गणपतीची पाठ आपल्या दिशेला असावी. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोर्याचा गजर करत यावा. गणपती धरणाऱ्याने शक्यतो पायात चप्पल घालू नये. गणपती दारात आणल्यानंतर घराच्या बाहेर दाराबाहेर गणपतीला तांदूळ व पाणी यांनी ओवाळून ते बाहेर टाकून द्यावे. नंतर गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालावे. गणपती आसनासमोर खाली ठेवावा आणि शास्त्रोक्त पूजा अर्चा करूनच गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी. पीओपी ऐवजी शाडू मातीची गणपतीची मूर्ती निवडावी. गणेश मूर्ती पीओपी आणि हानिकारक रंगांनी बनवणे म्हणजेच पर्यावरणाला हानी पोहोचण्याबरोबरच आपण अनेक भाविकांच्या भावनाही दुखावतो. गणपती विसर्जनानंतर किनाऱ्यावर गणेश मूर्तीच्या अवयवांचे तुकडे पडल्याचे भयान दृश्यही पहावे लागतात. म्हणूनच गणेशाची मूर्ती शाडूच्या मातीची असावी, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि असे केल्यास गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. गणेशाची मूर्ती ही शक्यतो विधभर हाता एवढीच असावी. ही मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. श्री गणेशाची मूर्ती घेताना सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेले असेल अशी घ्यावी. मूर्ती भंगलेली किंवा तुटलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीचे मुख पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे गणेशाच्या मूर्तीची स्थापना करावी. तुम्ही घराच्या प्रवेशद्वारासमोर गणेशाची मूर्ती सुद्धा ठेवू शकता. असा विश्वास आहे की हा दृष्टी गणेश
तुमच्या घरात वाईट शक्तींचे प्रवेश रोखतो आणि घरात समृद्धी आणतो. जेव्हा तुम्ही गणपतीला अशा प्रकारे ठेवता तर ते तुमच्या घराचे पालक बनतात. गणेश मूर्ती प्रामुख्याने दोन प्रकारची असते, एक डाव्या सोंडेचा गणपती आणि एक उजव्या सोंडेचा गणपती. त्यामुळे गणपतीची कोणत्या प्रकारची मूर्ती घ्यावी याबाबत आपल्या मनात नेहमीच संभ्रम असतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही आपल्या घरासाठी गणपतीच्या मूर्तीची खरेदी करत असाल तेव्हा एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे. ते म्हणजे गणपतीची सोंड कधीही उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीकडे विशेष लक्ष ठेवावे लागते. त्यांना फार सोहळ्याची गरज असते आणि हे सर्व सोहळा घरात होणे फारच अवघड असते. म्हणूनच उजव्या सोंडेचे गणपती शक्यतो मंदिरातच असतात. घरात डावीकडे सोंड असलेल्या गणपतीची मूर्ती ठेवावी. डाव्या सोंडेच्या गणपती स्वाममुखी गणपती असे सुद्धा म्हटले जाते, त्यामुळेच वाममुखी गणपती पूजेसाठी ठेवण्यास प्राधान्य असते. या गणपतीचे मात्र नियमित पूजा केली जाते. बरेच जण गरुडावर बसलेली, सिंह बैल वाहन असलेली किंवा उभी किंवा कुठल्या तरी देवतांच्या खांद्यावर हातावर असलेली मूर्ती सर्रास गणेशोत्सवासाठी आणत असतात. अशा मूर्त्या शास्त्रोक्त नाहीत, यामुळे त्या पूजाव्यात की नाहीत ज्याच्या त्याच्या भावनेचा भाग आहे. गणपती बाप्पाची मूर्ती शक्यतो बैठी किंवा बसलेली असावी, कारण जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा बाप्पाची मूर्ती जिवंत असते. गणेशाचा प्राणमय देह त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठित होत असतो. सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेल्या विश्राम अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात अशी मूर्ती निषिद्ध आहे. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, तोवर ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी व तिचे प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबातही घाबरू नये. त्या मूर्तीला दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गणपतीच्या मूर्तीसमोर कुठल्या वस्तू ठेवायला पाहिजेत आणि कुठल्या ठेवू नयेत. जसे गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडे हे जनावरांपासून बनलेले असते. म्हणून चामड्यांपासून बनवलेल्या वस्तू गणपतीजवळ ठेवू नये. कुटुंबात किंवा नात्यात कोणत्याही व्यक्तीचा अकस्मात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तीऐवजी शेजारील मित्रमंडळी यांच्याकडून पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. गणपती प्राणप्रतिष्ठापना झाल्यावर घरात वादविवाद कलह होणार नाहीत याची काळजी घ्यावी. घरामध्ये गणपती बसवल्यानंतर नॉनव्हेज करू किंवा खाऊ नये. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. दही साखर भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे. गणपतीचे विसर्जन करताना टाळ्यांच्या गजरात गणपतीचे स्मरण करीत पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गणपती बाप्पाला निरोप द्यावा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.